डॉक्टर सुजय विखेंच्या सभेत डॉक्टर जयश्री थोरातांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य. निषेधार्थ काँग्रेस पदाधिकारी आक्रमक. निवेदनाद्वारे कारवाई करण्याची मागणी. विधानसभेची घोषणा झाल्यानंतर संगमनेर मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेल्या भाजप नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी युवा संकल्प यात्रा काढून तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या गटनिहाय सभा घेतल्या. या सभांमधून त्यांनी थोरात आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीसह त्यांच्या कन्या डॉक्टर जयश्री यांच्यावरही वेळोवेळी वक्तव्य केलं. त्यातून दोन्ही नेत्यांच्या मुलामुलीमध्ये शाब्दिक वार रंगलेले असतानाच संगमनेर तालुक्यात डॉक्टर सुजय विखे यांनी तळेगाव, साकूर, हिवरगाव, पावसा आणि धांदरफळ येथे शुक्रवारी दिनांक 25 ऑक्टोबर रोजी सभा आयोजित केली होती. या सभेत जयश्री थोरात यांच्याविषयी गलिच्छ बोलत नीच पातळीचे शब्द प्रयोग विखेंच्या व्यासपीठावून झाले. त्यामुळे बापाहून सुरू झालेले राजकीय वाक्युद थेट घाणेरड्या वक्तव्यावर जाऊन पोहोचले. अध्यक्ष बोलण्यात इतके मग्न झाले होते की आपण बोलतोय काय याचे देखील भान राहिले नव्हते. राजकारण करावे पण ते इतक्या नीच पातळीने करावे ही संस्कृती महाराष्ट्राची नाही असे वक्तव्य काँग्रेस पदाधिकारी करत आहेत. तालुक्यामध्ये धांदरफळ इथं झालेल्या सभेमध्ये या आदर्श अशा तालुका असलेला आपला संगमनेर तालुका सुसंस्कृत जिथं सहकार मंत्री भाऊसाहेब थोरात यांच्यापासून जे काही शिस्त या तालुक्याला होती सर्वच घटकांचा आदर केला जायचा त्यातली त्यात महिलांविषयी तर अतिशय आदराची भावना आपल्या तालुक्यामध्ये असते. त्याच्यामध्ये काही माते फिरू लोकांनी सभेमध्ये सुजय पाटील विखे यांच्या सभेमध्ये वसंतराव देशमुख यांनी धांदरफळ येथे अतिशय गलिच्छ महिलाबद्दल वक्तव्य केले. हे निश्चितार्थ मुळात आपण ज्या मातेच्या पोटी जन्म घेतो तिच्या त्या मातेच्या विषयी महिलाविषयी असं बोलणं म्हणजे ह्या लोकांच्या बुद्धीची क्यू करा अशी वाटते. आपली संस्कृती अशी नाही, ते जरी किती कोणती पातळी सोडून बोलत असले तरी आपण त्या स्वरूपाला आपला नेता आपलं जे राज्याचे देशाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात ही संस्कृती त्यांची नाही पण शेवटी कोणत्या गोष्टीला लिमिट असतं. ह्या लोकांना जशा तसे उत्तर देण्याची आता ही वेळ आली. ज्या माता भगिनींविषयी हे तीव्र शब्दात असे वाईट स्वरूपात बोलतात त्यांचा मी अशी पंचकृषीच्या वतीनं सर्व शेतकरी मंडळ अशी परिसर अशी जिल्हा परिषद गट यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि इथून पुढे हे कोणते असे गलिच्छ वक्तव्य खपले जाणार नाही. दिल्या तिथं जाग्याव त्या महिला भगिनींनी रणरागिणी ज्या काय माध्यमानं तिथं त्यांना उत्तर दिलं तसंच प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये सडेतड येऊन पुढे या लोकांना उत्तर दिलं जाईल याची या लोकांनी नोंद घ्यावी. आणि जो आपला सुजलाम सुफलाम संस्कृत असा तालुका आहे या तालुक्याचं ठराविक काही जे विघ्न संतोषी मंडळी त्यांना आपल्या गावात वसंतराव देशमुख असेल हा निश्चय कित्येक वेळा त्यांनी मार खाल्लेला आहे. सगळेच जे काही गावगाव असे 10-20 जे टुकार लोक असतील हे लोकांचं माध्यमातून तालुक्याची संस्कृती तालुक्याचं जी काही विचारधारा आहे ही बिघडवण्याचं काम शेजारी पाजारी करते. त्यांच्यातून त्यांचेच बुद्धीची किविती याचा लॉस त्यांना निश्चित आहे. समाज तालुका याच्यातून एक मोठा धडा घेईल तर त्यांना ह्या इलेक्शनमध्ये म्हणजे लाख तर सोपं म्हणजे कमी होईल लाखाच्या पुढं मताधिक्य या निमित्तानं आपल्या नेत्याचं होणार आहे. तरी मी परत एकदा या शब्द या निषेध या घटनेचा निषेध करतो. डॉक्टर सुजय विखे यांच्या युवा संकल्प यात्रेत राजकीय मंचावरून मनोगत व्यक्त करताना धांदरफळ येथील ज्येष्ठ कार्यकर्ते वसंत देशमुख यांची जीभ घसरली आणि त्यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कन्या डॉक्टर जयश्री थोरात यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन आक्षेपार्ह भाषेत वक्तव्य केले. त्यांच्या या वक्तव्यानंतर मंचावरील काहींनी देशमुख यांना भाषण थांबवण्यास भाग पाडले. मात्र या कार्यक्रमाचे काही यूट्यूब चॅनेलवरून थेट प्रसारण सुरू असल्याने काही क्षणातच या वक्तव्याचे पडसाद सभा सुरू असलेल्या धांदरफळसह तालुक्याच्या विविध भागात उमटू लागले आहेत.
शुक्रवारी दिनांक 25 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यानंतर शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत मोठ्या संख्येने उपस्थितीत राहून काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आश्वी बुद्रुक पोलीस ठाणे येथे निवेदन देऊन डॉक्टर जयश्री थोरात यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन आक्षेपार्ह भाषेत वक्तव्य करणाऱ्यावर तसेच सभेचे आयोजन करणाऱ्यांवर कारवाई करून अटक करण्याची मागणी आश्वी बुद्रुक येथील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केली आहे. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सचिन उपाध्ये आश्वी.